ओके, प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं डेटा सायन्स म्हणजे एक्झॅक्ट काय, डेटा सायन्समध्ये कोणते टूल्स अँड टेक्नॉलॉजीज यूज करतो. त्यानंतर आपण हे पण पाहिलं होतं की डेटा म्हणजे एक्झॅक्ट काय, डेटाचे कोणकोणते टाईप्स आहेत. त्यानंतर मशीन लर्निंगची गरज काय, मशीन लर्निंग म्हणजे एक्झॅक्ट काय, रिअल वर्ल्ड ॲप्लिकेशन कोणकोणते आहेत डेटा सायन्सचे किंवा MLचे. देन आपण टाईप्स ऑफ मशीन लर्निंग पाहत होतो. क्लिअर सर स्क्रीन शेअर आहे का हो? हां, केली ना. मला दिसली ओके. सर आय ऑलरेडी कन्फर्म ना. नाही मी आता नेटवर्क गेलो होतो, मी परत मीटिंग मधून बाहेर जाऊन परत आलो. ऑटोमॅटिक झालं ते सगळं. फाईन. सो टाईप्स ऑफ मशीन लर्निंग, मशीन लर्निंगचे टाईप्स पहा. सुपरवाइज ML, अनसुपरवाइज ML, रिइन्फोर्समेंट ML. ओके, सो बेसिकली सुपरवाइज मशीन लर्निंगमध्ये आपण ही काल पण डिस्कस केलं, राईट, जर आठवत असेल तर लेबल डेटा असतो. लेबल डेटा हॅज टॅग और आन्सर्स अटॅच लाईक टीचर्स एडिशन. हा वेगळा पार्ट आहे, तुमच्या कामाचा नाही. ठीक आहे, ह्याला टॅग असतात किंवा डेटाना लेबल केलेला असतो. ह्यामध्ये दोन टाईपचे व्हॅरिएबल असतात, इंडिपेंडंट आणि डिपेंडंट. ओके, अनलेबल डेटामध्ये ना क्लिअरली मार्किंग केलेली नसते की हा ना लाईक इंडिपेंडंट आहे, हा डिपेंडंट आहे. ओके, बट सुपरवाइजमध्ये जे काय आहे डेटा हा लेबल फॉर्मॅटमध्ये असतो. ओके, आपण पाहूत पुढे अनसुपरवाइजमध्ये की डेटा कशा फॉर्ममध्ये असतो तो. ओके, देन टार्गेट कॉलम प्रेझेंट असतो सुपरवाइज MLमध्ये. देन नेक्स्ट, इंडिपेंडंट व्हॅरिएबल इज नथिंग बट तुमचं इनपुट व्हॅरिएबल असेल, फीचर्स असेल, पॅरामीटर असेल, प्रेडिक्टर असेल. ओके, इंडिपेंडंट व्हॅरिएबलमध्ये काय असेल, तुमचं आउटपुट असेल और टार्गेट व्हेरिएबल असेल. क्लासिफिकेशनमध्ये पहा, कॅटेगरिकल डेटा असेल आणि वी कॅन ऑल्सो से द बेस्ट एक्झाम्पल आपण काल पाहिलेलं ते एस्नो, ॲप्रोडिक्लाइन किंवा मी हे एक्सप्लेन करून सांगितलं होतं हाय, मीडियम, लो वगैरे. सो ही क्लासिफिकेशन टाईपचे प्रॉब्लेम आहेत ज्यामध्ये कंटिन्युअस डेटा नसून कॅटेगरिकल फॉर्ममध्ये डेटा असतो आणि जे काय कॅटेगरिकल डेटा असतो हा टार्गेट फॉर्ममध्ये असतो. बट वेन आय से सुपरवाइज ML आणि रिग्रेशन टाईपचा प्रॉब्लेम, रिग्रेशन टाईपच्या प्रॉब्लेममध्ये डेटा जो आहे तो न्यूमेरिकल फॉर्मॅटमध्ये असतो जो की कंटिन्युअस असतो. बट क्लासिफिकेशन प्रॉब्लेममध्ये जो काय डेटा आहे तो कॅटेगरिकल फॉर्ममध्ये असतो आणि तो डिस्कंटिन्युअस असतो. ओके, सो एक्झाम्पल बायनरी क्लासिफिकेशन आणि मल्टी क्लास क्लासिफिकेशन. आणि जे मी जस्ट रिसेंटली सांगितलं ते हितच आहे, रिग्रेशन. ओके, त्यानंतर आपण पाहिलेलं की लो डायमेन्शनल डेटा आणि हाय डायमेन्शनल डेटा म्हणजे काय. लो डायमेन्शनल डेटा इज नथिंग बट ज्या केसमध्ये नंबर ऑफ रोज आर ग्रेटर दॅन नंबर ऑफ कॉलम्स, इट्स केस ऑफ लो डायमेन्शनल डेटा. हाय डायमेन्शनल डेटा म्हणजे ज्या ठिकाणी नंबर ऑफ कॉलम्स आर ग्रेटर दॅन नंबर ऑफ रोज. इन दिस केस और सच टाइप ऑफ डेटा इज कॉल ॲज हाय डायमेन्शनल डेटा. एक्झाम्पल्स लाईक SVMमध्ये हाय डायमेन्शनल तुम्हाला डेटा पाहायला मिळेल. NLPमध्ये जास्त तुम्ही वर्क कराल सेंटिमेंट अनालिसिस वगैरे अशा गोष्टीवरती, किंवा मल्टीनॉमिनल नेव्ही बायस या हे ज्यावेळेस तुम्ही अल्गोरिदम यूज कराल त्यावेळेस तुम्ही नक्की हाय डायमेन्शनल डेटासोबत डील कराल किंवा पाहता येईल. ओके, सुपरवाइज मशीन लर्निंगमध्ये कोणकोणते अल्गोरिदम आहेत पहा. लिनियर रिग्रेशन, देन लॉजिस्टिक रिग्रेशन, के नियरेस्ट नेबर. देन आणखी एक गोष्ट, लिनियर रिग्रेशन हा रिग्रेशन टाईप अल्गोरिदम आहे, लॉजिस्टिक रिग्रेशन हा क्लासिफिकेशन टाईप अल्गोरिदम आहे. देन के नियरेस्ट नेबर, डिसिजन ट्री, रँडम फॉरेस्ट, ॲडाबूस्ट, ग्रॅडाबूस्ट, एक्झिबूस्ट, SVM आणि NBA. मल्टीनॉमिनल नेव्ही बायस, मल्टीनॉमिनल नेव्ही बायस, MNB सॉरी. ओके, मल्टीनॉमिनल नेव्ही बायस. ओके, हे झालं सुपरवाइज ML बद्दल. ओके, देन अनसुपरवाइज. ओके, अनसुपरवाइज मशीन लर्निंगमध्ये जो काय डेटा आहे तो अनलेबल फॉर्मॅटमध्ये असतो, म्हणजे डेटा लेबल केलेला नसतो की हा इंडिपेंडंट आहे, हा डिपेंडंट आहे, असं बिलकुल काही नाही. ओके, सो या ठिकाणी टार्गेट कॉलम हा प्रेझेंट नसतो, म्हणजे ऑब्वियसली ॲबसेंट असतो. त्यामध्ये फक्त आणि फक्त इंडिपेंडंट व्हॅरिएबल तिथं असतात, डिपेंडंट व्हॅरिएबल विल नॉट बी दिअर. ओके, सो अनसुपरवाइजमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात पहा. तर मेन क्लस्टरिंग. ओके, सो क्लस्टरिंगमध्ये दोन टाईप्स आहेत, डेन्सिटी बेस्ड मेथड आणि हायरार्चिकल बेस्ड मेथड्स. ओके, त्यामध्ये अल्गोरिदम केमिन क्लस्टरिंग टाईप आहेत किंवा आणखी मल्टिपल आहेत किंवा PCA वगैरे सारख्या गोष्टी आहेत ज्यांना अनसुपरवाइज मशीन लर्निंगच्या अंडर येतात किंवा हायरार्चिकल क्लस्टरिंग असेल. ओके, सो हे सगळं होते अनसुपरवाइज मशीन लर्निंगमध्ये. महत्त्वाची गोष्ट, अनसुपरवाइज मशीन लर्निंगमध्ये जो काय डेटा आहे तो अनलेबल असतो. आणि सेकंड थिंग, यामध्ये टार्गेट कॉलम प्रेझेंट नसतो. ओके, आणि फक्त यामध्ये इंडिपेंडंट व्हॅरिएबल असतात, डिपेंडंट व्हॅरिएबल नसतात. थर्ड आहे रिइन्फोर्समेंट मशीन लर्निंग. सो इट्स रिवॉर्ड बेस्ड लर्निंग.
ओके. सो पनिशमेंट आणि ॲप्रिशिएशन किंवा ॲप्रिशिएट या दोन गोष्टी तिथे लिहिल्यात, मी एक्सप्लेन करतो. ओके. सो बेसिकली ही फीडबॅक बेस्ड सिस्टम आहे. ओके, म्हणजे यामध्ये टार्गेट कॉलम प्रेझेंट नसेल. त्यामध्ये रिवॉर्ड बेस्ड सिस्टम असेल, जे की ना सिस्टमच्या बेटरमेंटसाठी किंवा सिस्टमच्या ना चांगल्यासाठी ही सिस्टम इम्प्लिमेंट केलेली असेल. ओके. सपोज सिस्टम जर परफॉर्म चांगलं करत असेल तर वी विल ॲप्रिशिएट इट. ओके, की खरंच बरोबर आहे आणि व्यवस्थित परफॉर्म करते. वी विल ॲप्रिशिएट द चेंजेस ऑर वी विल ॲप्रिशिएट द परफॉर्मन्स. बट सिस्टम जर प्रॉपरली परफॉर्म करत नसेल, काही कुठेतरी मिसबिहेव करत असेल, काहीतरी मिस परफॉर्मन्स असेल, तर त्या केसमध्ये यू नीड टू चेंज दॅट. ओके, त्यामध्ये तुम्हाला मॉडिफिकेशन करायला लागते, त्यामध्ये काहीतरी चेंजेस करायला लागतील. ओके. आणखी जसं आपण पाहिलं की अनसुपरवाइजमध्ये हे अल्गोरिदम वापरतात, सुपरवाइजमध्ये हे वापरतात. तर इन्फोर्समेंट मशीन लर्निंगमध्ये पण काही अल्गोरिदम वापरतात. ओके. क्यू लर्निंगच्या अंडर सारसा स्टेट ॲक्शन रिवॉर्ड स्टेट ॲक्शन नावाचा एक अल्गोरिदम आहे, जे की रिइन्फोर्समेंट मशीन लर्निंगमध्ये वापरतात. आणि रिइन्फोर्समेंट मशीन लर्निंगचं एक्झाम्पल असेल सेल्फ ड्रायव्हिंग कार. ओके, ज्यामध्ये ना ह्युमन इंटरव्हेन्शन मिनिमम किंवा झिरो असल्यासारखं आहे सेल्फ ड्रायव्हिंग कारमध्ये. सो इट इज एक्झाम्पल ऑफ अगेन रिइन्फोर्समेंट ML. मी सगळ्यात नंतर शेवटी ना एक्झाम्पल देतो प्रत्येक मशीन लर्निंगचे. ओके. हे एक्झाम्पल आता मी पकडलं होतं की सेल्फ ड्रायव्हिंग कार रिइन्फोर्समेंट MLचं एक्झाम्पल कसं. तर त्यामध्ये पहा कोणकोणत्या गोष्टी येतात किंवा कोणकोणते पॅरामीटर्स येतात. सो फर्स्ट एन्व्हायरमेंट. ओके, जस्ट ॲज सेल्फ ड्रायव्हिंग कार आहे. एन्व्हायरमेंट मी जर पकडत असेल या केसमध्ये तर कोणकोणत्या गोष्टी येतील एन्व्हायरमेंटमध्ये. आजूबाजूचा एरिया, लाईक जे काय तुमच्या कारला येणारे ऑब्स्टिकल्स असतील, आजूबाजूच्या ज्या कार्स असतील, जे काही सिग्नल्स असतील किंवा डिवायडर्स असतील, या केसमध्ये तुमच्या कारसाठी एन्व्हायरमेंट असेल. एजंट. ओके, जे काय तुमच्या कारचं सिस्टम आहे ते ॲज अ एजंट म्हणून वर्क करेल. रिवॉर्ड. सपोज परफॉर्मन्स जर व्यवस्थित असेल आणि सगळं जर व्यवस्थित चालत असेल तर ऑब्वियसली फीडबॅक विल बी द पॉझिटिव्ह. परफॉर्मन्स जर व्यवस्थित नसेल, काय जर ड्रॉबॅक असतील, काय जरी प्रॉब्लेम असेल परफॉर्मन्समध्ये, तर ऑब्वियसली इट विल बी द निगेटिव्ह. देन ॲक्शन. ओके, सपोज काही जर त्यामध्ये ड्रॉबॅक्स असतील, काही जर प्रॉब्लेम्स असतील, काही जर विकनेस असतील, कुठे जर वर्क करायचं असेल किंवा एरिया ऑफ इम्प्रूव्हमेंट असेल, तर वी कॅन से दॅट नॉट परफॉर्मिंग गुड. वी हॅव टू डू द चेंजेस इन द अल्गोरिदम. वी हॅव टू redefine again the system, and then we have to try this for that. Okay, suppose it's doing a good or it's performing a good, then we can say yeah, the system is performing the correct, and we appreciate that changes. Okay. Best example for this, kids. Okay. त्यांना ना जर काही बरोबर केलं ना तर आपण त्यांना ॲप्रिशिएट करतो, काही चुकीचं केलं असेल तर पनिश करतो. ओके, तसंच आपण सिस्टमला ना म्हणजे परत ना टीच करतो, हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे. सो त्याला परत या गोष्टीसोबत ना ट्रेन करून एक वेळ अशी येते की ते मॉडेलला स्वतः आयडेंटिफाय करायला लागतं की दिस इज अ राईट ॲक्शन अँड दिस इज अ रॉंग ॲक्शन. ओके. सेकंड आणखी एक्झाम्पल द्यायचं असेल तर आपले जे पेट डॉग्स असतात ना, काही ठिकाणी हे करतात की त्याला एखादा टास्क वगैरे सांगतात आणि त्यानं जर टास्क जर कंप्लीट केलं असेल तर त्याला ट्रीट देतात, नसेल तर पनिश करतात किंवा ट्रीट देत नाहीत. ओके. इट थिंग्स आर वॅरीज फ्रॉम पीपल टू पीपल, फॅमिली टू फॅमिली, बट जस्ट फॉर एक्झाम्पल पर्पज आय एम कन्सिडरिंग दॅट सिनारिओ. ओके. सो जर परफॉर्मिंग वेल करत असेल तर वी ॲप्रिशिएट द चेंजेस. परफॉर्म जर वेल करत नसेल तर वी हॅव टू मॉडिफाय दॅट. ओके, अँड वी विल गिव्ह द पनिश. सिस्टमच्या बाबतीत सांगतो मी. ओके. सो हे आहे रिइन्फोर्समेंट मशीन लर्निंगबद्दल. सुपरवाइज MLचं एक्झाम्पल सांगितलं, इन्शुरन्स प्राईस प्रिडिक्शन किंवा मेडिकल प्राईस प्रिडिक्शन असेल. अनसुपरवाइजमध्ये क्लस्टरिंग. ओके, सांगतो आता. तुमच्याकडे ना भरपूर असे स्टुडंटची लिस्ट आहे किंवा स्टुडंट्स आहेत तुमच्याकडे. ओके. सो त्यामध्ये ना तुम्ही स्टुडंट कसे सेपरेट करणार आहात, तर त्यामध्ये बेस्ट बॉलर कोणते आहेत. ओके. त्यानंतर आणखी कोणकोणते असतात क्रिकेटमध्ये टर्म सांगा. बॉलर, आणखी जो बॅटिंग करतोय तो. ओके. सो आणखी जे काय असेल ते. इकॉनॉमी. राईट. ओके. सो आपण ना वेगवेगळे क्लस्टर फॉर्म करणार. त्या स्टुडंटपैकी असे स्टुडंट जे बेस्ट बॉलर आहेत त्यांचा एक वेगळा ग्रुप करण्यात येईल किंवा एक वेगळं क्लस्टर बनवण्यात येईल. लाईक ते बेस्ट बॉलर असेल, बेस्ट त्यानंतर आणखी बॉलर झाला, क्रिकेटर असेल किंवा जे काय असेल. ओके. सो अशा वेगवेगळे आपण क्लस्टर फॉर्म करणार आहोत. ओके. जेणेकरून इन सिम्पल टर्म्स आय कॅन से दॅट ऑन द बेसिस ऑफ सिमिलरिटी, ओके, वी आर फॉर्मिंग द क्लस्टर्स हिअर. ओके. क्लस्टरिंग म्हणजे एक सिम्पल गोष्ट लक्षात असू द्या. ऑन द बेसिस ऑफ सिमिलरिटी ऑफ द डेटा पॉईंट्स वी आर फॉर्मिंग द क्लस्टर्स. ओके. आपण इथं ग्रुप फॉर्म केले कशाच्या बेसिसवरती,
सिमिलरिटीच्या बेसिसवरती, की त्यामध्ये सिमिलर काय आहे. ओके, क्लिअर झालं. अनसुपरवाइज, सुपरवाइज आणि रिइन्फोर्समेंट. हो सर. किंवा Yes, sir. आणखी जरी एन्फोर्समेंट काय आलं नसेल तर परत आणखी एक गोष्ट समजावून सांगतो. आय एम नॉट शुअर की याला किती समजेल हे एक्झाम्पल, बट समजेल, आय थिंक या समजेल. ट्राय केलं तर समजेल, कारण एकदम सिम्पल एक्झाम्पल आहे, कॉम्प्लिकेटेड नाही. AC यूज केले किंवा AC पाहिले. हां, एअर कंडिशनर. राईट. सो त्यामध्ये थर्मोस्टॅट नावाचं एक डिव्हाइस असते, जिचं काम असते टेम्परेचर कंट्रोल करणं. पुष्कर, राईट. टेम्परेचर करणं कंट्रोल करायचं काम असतं थर्मोस्टॅट. ओके, सो बेसिकली सपोज या रूमचं टेम्परेचर ना सध्या जस्ट ॲझ्युम की नसेल 40, पण जर समजा ओके जस्ट ॲझ्युम ओके 40 डिग्री आहे. ओके, आणि मी टेम्परेचर केलं ते सध्या सपोज मला 27 सेट करायचं आहे. 27 लाईक 27 or 26 असं मला काहीतरी सेट करायचं. सो मी सेट केलं. टेम्परेचरचा गॅप आहे 40पासून 27पर्यंतचे, म्हणजे थर्मोस्टॅटला काम करायला लागेल, बरोबर. सो पूर्ण सायकल कंप्लीट होईल आणि जे काय असेल ते हीट बाहेर टाकली जाईल आणि कूलिंग आहे ती मध्ये प्रोव्हाइड केली जाईल. ओके, राईट. सो आता त्याने चेक केलं तर की इनिशियली काय होतं 40 होतं, 40वरनं 26 आलं. बरोबर 26 आल्या टेम्परेचरनं तू तिथं थांबेल. थर्मोस्टॅट टेम्परेचर कंट्रोल करेल, याच्या खाली पण जायचं नाही, वरती पण जायचं नाही, 26वरती थांबायचं, कारण रिक्वायरमेंट ती होती 26. ओके, सपोज आता 26 डिग्री टेम्परेचर आहे. ओके, आता तुम्हाला 26 नव्हतं, आता 30 करायचं आहे, तर तुम्ही 30 ठेवणार. परत थर्मोस्टॅट आयडेंटिफाय करेल की हो मग सध्या करंट टेम्परेचर 26 आहे, पण रिक्वायरमेंट 30 आहे, सो 4नं पुढे गेलं पाहिजे, राईट. सो सांगायचा पर्पज हा की हे जर सगळं प्रॉपरली परफॉर्म करत असेल तर देर इज नो नीड टू वर्क ऑन थर्मोस्टॅट. ओके, जर 26 टेम्परेचर असेल, 26 ठेवायचं असेल तर थर्मोस्टॅटला जास्त कामामध्ये यायची किंवा प्रॅक्टिकल केसमध्ये यायची गरज नाही. पण टेम्परेचरमध्ये व्हॅरिएशन होत असेल, काही काम असेल, कुठे जर देर इज सम ड्रॉबॅक और व्हॅरिएशन असेल, तर थर्मोस्टॅटला पिक्चरमध्ये किंवा एक्झिस्टन्समध्ये यावं लागेल टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी. रिइन्फोर्समेंटमध्ये कुठे मॅच होतात त्या गोष्टी. इफ एव्हरीथिंग इज परफॉर्मिंग गुड, देर इज नो नीड टू डू एनिथिंग. ओके, विल ॲप्रिशिएट दॅट. ओके, बट इफ देर इज सम व्हॅरिएशन, तिथे काहीतरी ड्रॉबॅक्स असतील, तिथे काहीतरी निगेटिव्ह पॉईंट्स असतील, जिथं वर्क करायची खरंच गरज आहे, त्या केसमध्ये मात्र तुम्हाला पनिशमेंट करायला लागेल. पनिशमेंट म्हणजे काय मारणं वगैरे असला बिलकुल भाग नाही. वी जस्ट डू द चेंजेस. त्यासाठीच आपण जर टेम्परेचर हे करायचं असेल तर आपण टेम्परेचर मोबाईल थ्रू मोबाईल थ्रू म्हणण्यापेक्षा रिमोट थ्रू आपण कमी जास्त करतो, आणि त्यानंतर थर्मोस्टॅट काम करते, एकतर टेम्परेचर वाढवायचं किंवा कमी करायचं ॲज पर युअर रिक्वायरमेंट. क्लिअर? Yes, sir. येस सर. ओके, सो इट्स अगेन अ क्लोज लूप सिस्टम. ओके, ओपन लूप, क्लोज लूप या गोष्टी तुम्हाला माहिती असतील. क्लोज लूपमध्ये फीडबॅक सिस्टम प्रेझेंट असते, बट ओपन लूपमध्ये फीडबॅक बेस सिस्टम नसते, फीडबॅक प्रेझेंट नसते, बट क्लोज लूपमध्ये या गोष्टी प्रेझेंट असतात. सो दॅट्स वाय AC इज द एक्झाम्पल ऑफ क्लोज लूप सिस्टम, नॉट द ओपन लूप सिस्टम. Okay, so that's all about machine learning. I mean the types of machine learning: unsupervised, supervised, and the reinforcement machine learning. Now there are the few points which about tells the data science project steps, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओके, मार्क माय वर्ड्स, तुम्ही ॲज अ फ्रेशर जा, एक्सपिरियन्स कॅन्डिडेट जा, तुमचा 6 महिन्याचा एक्सपिरियन्स असू द्या, इंटर्न असू द्या, किंवा 4-5 वर्षाचा एक्सपिरियन्स असू द्या, they will definitely going to ask about your projects. ओके, आणि प्रोजेक्ट्स कुठून एक्सप्लेन करणार आहात, तर तुम्हाला प्रोजेक्टच्या स्टेप्स येत आहेत. ओके, सो जे आज लेक्चर मिस करतायत, सो देअर बी ह्यूज लॉस फॉर देम, आणि हे परत होणार नाही हे पण सांगतो. ओके, दॅट्स वाय एस्टरडे आय मेन्शन किंवा सांगितलं होतं की जे काय डेटा सायन्समध्ये एक वर्ड जर येत असेल ना तर तो तुमच्या कामाचा असेल. ओके, सो एक वर्ड असेल, एक लेक्चर असेल, इट्स इम्पॉर्टंट अँड इट विल प्ले अ ह्यूज रोल इवन युअर सिलेक्शन ॲज वेल ॲज रिजेक्शन. ओके, सो जे प्रेझेंट आहेत त्यांचा बेनिफिट तर नक्की होईल, आय एम शुअर अबाउट दॅट. बट जे ॲबसेंट आहेत ना त्यांचा लॉस पण होऊ शकतो. आय एम जस्ट गिव्हिंग द प्रोबॅबिलिटी. कोणाचं वाईट होऊ नये, बट आय एम जस्ट गिव्हिंग द प्रोबॅबिलिटी की असं पण होऊ शकते. पहा, प्रॉब्लेम स्टेटमेंट, एक गोष्टी आपण डेप्थमध्ये पाहणार आहोत, पण सध्या फक्त स्टेप पाहून घ्या की कोणकोणत्या स्टेप येतात डेटा सायन्सच्या प्रोजेक्टमध्ये. ओके, फर्स्ट प्रॉब्लेम स्टेटमेंट. ओके, सेकंड आहे डेटा गॅदरिंग. ओके, पाहूत आपण डिटेलमध्ये, डोंट वरी, सध्या फक्त पॉईंट रीड करतो मी. डेटा गॅदरिंग,
त्यासाठी आपण डेटाबेसेस वापरतो, MySQL, MongoDB म्हणजे लाईक अनस्ट्रक्चर्ड आणि स्ट्रक्चर्ड डेटाबेसेस. देन एक्सप्लोरेटिव्ह डेटा ॲनालिसिसमध्ये आपण ज्याला EDA पण म्हणतो, त्यामध्ये आपण पांडाज, नंपाय, सिबन, मॅट्रोडरी सारखे लायब्ररीज वापरतो. आणि कोणताही प्रोजेक्ट असेल तर सगळ्यात जास्त टाईम कन्झ्युमिंग स्टेप ही असते ज्याला आपण EDA म्हणतो. ओके, तुमचा 50% टाईम ना यावरती स्पेंड होतोय. यू कॅन द रेंज विल बी लाईक वॅरी, बट इट विल बी वॅरीज लाईक 40 to 60% तुमचा जो टाईम आहे सो तुमचा EDAवरती जातो आहे, त्यामुळेच मी 50% ॲव्हरेज पकडलं आहे. ओके, देन नेक्स्ट स्टेप विल बी द फीचर इंजिनिअरिंग. फीचर इंजिनिअरिंगमध्ये स्केलिंग विच इज ऑलवेज रिक्वायर्ड इन डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम. आपण पाहू पुढे की डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम काय आहेत, तर त्या फक्त वरच्यावर मी सांगतो आहे की स्टेप्स काय आहेत. ओके, देन फीचर इंजिनिअरिंगमध्ये आणखी कोणकोणत्या गोष्टी येतात स्केलिंगनंतर? इट्स स्केलिंग, देन स्टँडर्डायझेशन, देन नॉर्मलायझेशन. ओके, देन ट्रान्सफॉर्मेशनमध्ये 3 टाईप्स येतात: log transformation, square root transformation, and the cube root transformation. Okay, again in feature engineering there is a new term, I think might be we have previously discussed that the same term, encoding. In encoding we are converting the numerical data into the categorical data. No, we are converting the categorical data into numerical data and discontinuous data into the continuous data. Okay, and the types of encoding are one-hot encoding, label encoding, hash encoding, frequency encoding, etc. etc. ओके, सो हे एन्कोडिंगचे टाईप्स आहेत. नाव फीचर सिलेक्शन. सो बेसिकली 3 मेथड आहेत फीचर सिलेक्शनसाठी. फर्स्ट आहे फिल्टर मेथड, सेकंड आहे रॅपर मेथड, थर्ड आहे एम्बेडेड मेथड. आपण पाहू डिटेलमध्ये फीचर सिलेक्शनच्या वेळेस की एक्झॅक्ट या मेथड काय काम करतात. देन मॉडेल ट्रेनिंग. मॉडेल ट्रेनिंगमध्ये काही अल्गोरिदम यूज केले जातात, जसं की लिनियर रिग्रेशन, कॅनियन रिग्रेशन, डिसिजन ट्री रिग्रेशन, रँडम फॉरेस्ट रिग्रेशन. हे रिग्रेशन टाईप ऑफ अल्गोरिदम आहेत. त्यानंतर मॉडेल ट्रेन झालं, त्यानंतर मॉडेलचा परफॉर्मन्स इव्हॅल्युएट करायला लागेल. सो फॉर इव्हॅल्युएशन पर्पज वी हॅव डिफरंट टाईप्स ऑफ मेट्रिसेस लाईक for evaluation purpose in regression type of problem we have different types of matrices like MAC, MAE, RMSE, and then R square value or adjusted R square value. Okay, then it's about in the regression but just classifications येते. सो क्लासिफिकेशन टाईप प्रॉब्लेममध्ये किंवा क्लासिफिकेशनच्या आपण जिथं ना मॉडेलची क्लासिफिकेशन टाईप ऑफ मॉडेल असेल त्यावेळेस जर इव्हॅल्युएशन मॅट्रिक्स पण ऑब्वियसली क्लासिफिकेशन टाईप ऑफ इव्हॅल्युएशन मॅट्रिक्स असेल. त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात? कन्फ्युजन मॅट्रिक्स, क्लासिफिकेशन रिपोर्ट, प्रिसिजन, ॲक्युरेसी, रिकॉल आणि एफ बीटा स्कोर. ओके, आणि EUC ROC कर, या सगळ्या गोष्टी क्लासिफिकेशन टाईप प्रॉब्लेममध्ये येतात. देन वेब डेव्हलपमेंट फ्रेमवर्कमध्ये पहा कोणकोणत्या गोष्टी आहेत आपल्याकडे वेब डेव्हलपमेंटसाठी आहे फ्लास्क, जँगो. इट्स नॉट डी जँगो. ओके, तर प्रत्येकजणची पद्धत वाचायची वेगळी आहे, बट ना डी सायलेंटमध्ये येते. सो इट विल बी जँगो. फास्ट API, gRPC. ओके, नेक्स्ट डिप्लॉयमेंट. सो डिप्लॉयमेंटमध्ये आपल्याकडे मल्टिपल टूल्स आहेत, पण मेजॉरिटी 3 आपण यूज करतो किंवा माहिती असले पाहिजे तुम्हाला. सो फर्स्ट AWS, GCP, देन मायक्रोसॉफ्ट Azure अँड Heroku विच इज ओपन सोर्स प्लॅटफॉर्म. बाकी सगळे पेड आहेत. क्लिअर? येस सर. सर हे कन्फ्युजन मॅट्रिक्स वगैरे त्याचा म्हणजे रिअल लाईफ एक्झाम्पल. आता आणखी तुमचं रिग्रेशन पण चालू झालं. मी फक्त वरच्यावर तुम्हाला आयडिया देतोय, ओव्हरऑल मॅप दाखवतोय की हा इंडियाचा मॅप आहे, यामध्ये हे स्टेट आहेत. ओके, तुम्ही म्हणाल की आता महाराष्ट्राची पॉप्युलेशन किती आहे. सो महाराष्ट्राबद्दल ज्यावेळेस आपण डिटेलमध्ये डिस्कस करू त्यावेळेस मी पॉप्युलेशन सांगेन, त्यातल्या डिस्ट्रिक्ट आणि तालुका सांगेन. ओके, सध्या फक्त मी वरच्यावर सांगतो की हे 28 स्टेट आहेत, हे घटक राज्य आहेत, आणि हे बाकीचे जे काय काय आहेत आणखी आपल्याकडे 27-28 घटक राज्य सोडून बाकी काय आहे? केंद्रशासित प्रदेश, राईट. दीव दमण, त्यानंतर जे काय असेल ते आपण शिकत नाही तिथं, पण जस्ट गोष्ट लक्षात आली म्हणून सांगतोय. सो आपण पाहू एक गोष्ट डिटेलमध्ये. कन्फ्युजन मॅट्रिक्स काय, क्लासिफिकेशन रिपोर्ट काय, वेळ आली की बरोबर सांगून जाईन. ओके, काही गोष्टी मी स्वतः तुम्हाला सांगेन, काही गोष्टी वेळेबरोबर तुम्हाला शिकायला भेटतील, आणि तिसऱ्या गोष्टी आहेत ज्या की वेळेबरोबर तुम्हाला शिकायला भेटतील माझ्याकडनं. ओके, सो सर पाहूत पुढे एक स्टेप डिटेलमध्ये. प्रॉब्लेम स्टेटमेंट. ओके, आज तुमच्या डेटा सायन्सच्या पूर्ण स्टेप संपून जाते.
उद्या तुमचं एक्झॅक्ट ना अल्गोरिदम चालू होतील उद्यापासून. प्रॉब्लेम स्टेटमेंट. ओके, सो से कोणताही प्रोजेक्ट असेल तर प्रॉब्लेम स्टेटमेंट प्लेज अ इम्पॉर्टंट रोल इन एनी टाइप ऑफ प्रोजेक्ट at the project of ML, GL, NLP, generative AI, or whatever it will be. Okay, so problem statement clearly articulate the goal of your project. Define what you want to achieve with your analysis and the machine learning model. It's the foundation of guides and the entire project. Okay, जे काय तुमच्या प्रोजेक्टची नीड काय आहे, तुमच्या प्रोजेक्टची रिक्वायरमेंट काय आहे, क्लायंट तुमचा काय प्रॉब्लेम फेस करतोय, त्याला सोल्युशन कसं प्रोव्हाइड करतायत, ही सगळी समरी किंवा यापेक्षा पण वॉस्ट समरी ना प्रॉब्लेम स्टेटमेंटमध्ये मी लिहिलेली असते. सो दिस विल बी कव्हर अंडर दी प्रॉब्लेम स्टेटमेंट. प्रत्येक प्रोजेक्टसाठी ना प्रॉब्लेम स्टेटमेंट डिफाईन केलं असते प्रोजेक्ट स्टार्ट करण्या अगोदर. सो लेट इट बी फर्स्टली क्लिअर. देन डेटा गॅदरिंग. डेटा तुम्हाला कधी क्लायंटकडनं इझिली मिळेल, कधी मिळणार नाही, कधी ते डेटाबेसचा ॲक्सेस देतील किंवा कधी कधी ना इन हाऊस प्रोजेक्ट असेल तर तुमच्याच DBमधून तुम्हाला डेटाबेस घ्यावा लागेल किंवा डेटा घ्यावा लागेल. ओके, सो डेटा गॅदर करण्यासाठी आपल्याकडे डेटाबेस म्हटलं MySQL अँड MongoDB. So MySQL is structured database, but MongoDB is unstructured database. So त्यामध्ये काही पॉईंट्स ॲड करायचे असतील तर we can add like this. Collect the relevant data from the various resources. If dealing with the structured data, database like MySQL are handy. For unstructured data, large scale data set, MongoDB or NoSQL database might be useful. जे मी मगाशी सांगितलं की स्ट्रक्चर डेटा असेल तर MySQL आपण यूज करतो, अनस्ट्रक्चरसाठी MongoDB यूज करतो. क्लिअर? येस सर. देन ED, Yes. ज्याला आपण एक्सप्लोरेटरी डेटा ॲनालिसिस म्हणतो. आपण EDमध्ये काय करतो तर EDमध्ये आपण मल्टिपल लायब्ररीसोबत डील करतो. पांडाज, NumPy, Seaborn, Matplotlib. In this case, the pandas for data manipulation. NumPy we can also use for the data manipulation. Along with that, NumPy we use for the numerical operation, and Matplotlib and Seaborn for the data visualization purpose. Okay, then EDA involves the understanding of the dataset structure, handling the missing data, exploring the statistical summaries, and creating the visualization to cover the pattern and the relationship. ओके, हे ते सांगितलं आहे की EDAमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी करतो. याबद्दल 2 लाईनमध्ये किंवा एका लाईनमध्ये समरी दिलेली आहे. देन फोर्थ, विच इज नथिंग बट द फीचर इंजिनिअरिंग और रिमूव्हिंग द अननेसेसरी फीचर्स. सो जे काय इरिलेव्हंट किंवा अनवॉन्टेड फीचर्स आहेत तुमच्या डेटा सेटमधले ॲट द टाईम ऑफ मॉडेल ट्रेनिंग असेल, ओके, तर ते फीचर्स तुम्ही रिमूव्ह करतात फीचर इंजिनिअरिंगमध्ये. सो त्यासाठी मल्टिपल मेथड्स आहेत. सो फीचर इंजिनिअरिंग रिमूव्हिंग द अननेसेसरी फीचर्स. नो, हे खाली आहे. फीचर इथं काढत नाही, फीचर सिलेक्शनमध्ये फीचर काढतो. ओके, सो फीचर इंजिनिअरिंगमध्ये काय केलं जाते पहा. सो यामध्ये स्केलिंग केलं जाते, बिनिंग, स्टँडर्डायझेशन, नॉर्मलायझेशन, एन्कोडिंग आणि बिनिंग. स्केलिंग, स्टँडर्डायझेशन, नॉर्मलायझेशन, ट्रान्सफॉर्मेशन, एन्कोडिंग आणि बिनिंग हे टोटल 5 ते 6 ऑपरेशन्स इथं केले जातात. फीचर सिलेक्शन नेक्स्ट ऑपरेशन आहे. ओके, सो स्केलिंगमध्ये काय केलं जाते, एका प्रॉपर स्केलमध्ये ना तुमचा आहे तो डेटा कन्वर्ट केला जातो आहे. ओके, स्टँडर्डायझेशनमध्ये ट्रान्सफॉर्म फीचर्स टू 0 मीन अँड द युनिट व्हॅरियन्समध्ये कन्वर्ट करायची किंवा त्याच्या आसपास कन्वर्ट करायची काम करतात. म्हणजे जी काय तुमची रेंज असेल ते +3 सिग्मा टू -3 सिग्मा याच्यामध्ये येता येईल. ओके, अशा फॉर्ममध्ये ना डेटा स्कॅटर्ड और डेटा ना स्प्रेड केला जातो. देन नॉर्मलायझेशन विच ॲडजस्ट द व्हॅल्यू ऑफ फीचर्स बिटवीन 0 to 1. ट्रान्सफॉर्मेशन previous was about the normalization part which adjusts the features between 0 to 1 range. Transformation मध्ये apply the mathematical functions, example like logarithmic square root, transform the feature distribution. Lastly, encoding मध्ये आपण काय करतो सांगितलं तर जो काय कॅटेगरिकल डेटा आहे तो आपण न्यूमेरिकल फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करतो. ॲट द लास्ट, बिनिंग अँड क्लस्टरिंग आपण डिफरन्स पाहणार आहोत हायपोथेसिस टेस्टिंगच्या वेळेस. पण लक्षात असू द्या, बिनिंगमध्ये पण आपण काय करतो, वी आर फॉर्मिंग द ग्रुप्स ऑफ द कंटिन्युअस डेटा इंटू बिन्स और इंटरवल्स. देन फीचर सिलेक्शन, हा पॉईंट मगाशी सांगत होतो मी. फीचर सिलेक्शनमध्ये एक्झॅक्ट काय केलं जातं आहे तर जे काय अनवॉन्टेड फीचर्स आहेत जे की फक्त ना तिथं असण्याचा रोल प्ले करतात पण काहीच काम करत नाहीत. सो असे फीचर्स ना तुम्ही रिमूव्ह करून टाकतात फीचर सिलेक्शनमध्ये.
सो त्याचसाठीचा हा पार्ट आहे फीचर सिलेक्शन. ओके, सो फीचर सिलेक्शनमध्ये 3 मेथड सांगितल्या मगाशी आपण सांगितलं त्याच फिल्टर मेथड, रॅपर मेथड आणि एम्बेडेड मेथड. सो फिल्टर मेथड सिलेक्ट फीचर बेस्ड ऑन द स्टॅटिकल मेजर्स दॅट कोरिलेशन विथ द टार्गेट व्हेरिएबल. ओके, याचा अर्थ समजून घेतला तरी चालेल, नाही घेतला तरी चालेल, आपण फीचर सिलेक्शन एकदम डिटेलमध्ये पाहणार आहोत. ओके, देन रॅपर मेथड विच इज नो इटरेटिव्ह मेथड आहे. यामध्ये फॉरवर्ड फीचर सिलेक्शन असेल, बॅकवर्ड फीचर एलिमिनेशन असेल किंवा बाय डायरेक्शन फीचर एलिमिनेशन असेल. या गोष्टी आहेत पुढे फीचर सिलेक्शनमध्ये, एक सेपरेट चॅप्टर आहे तुम्हाला. ओके, सो एम्बेडेड मेथडमध्ये यू कॅन से दॅट integrate the feature selection with the model training process where the algorithm automatically decides the which features are important. See, feature selection म्हटलं ना हेच होऊन जाईल की कोणते फीचर्स इम्पॉर्टंट आहेत कोणते नाहीत. जे फीचर्स इम्पॉर्टंट आहेत ते ठेवा, जे बिनकामाचे आहेत ते ठेवू नका. ॲट द लास्ट देन मॉडेल ट्रेनिंग. ओके, सी फीचर सिलेक्शन झालं, सगळं झालं. एकच मिनिट, सिरियलमध्ये घोटाळा देतोय. 1 2 3 4 5, ॲक्च्युली तर 5 यायला पाहिजे फीचर सिलेक्शनला. 6 विच इज नो मॉडेल इव्हॅल्युएशन. ओके, त्या अगोदर मॉडेल ट्रेनिंग. ओके, सो तुमचा जर क्लासिफिकेशन टाईपचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही क्लासिफिकेशन टाईपचे अल्गोरिदम यूज करा मॉडेल ट्रेनिंगसाठी. तुमचा जरी नो लिनियर रिग्रेशन टाईपचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही रिग्रेशन टाईप ऑफ अल्गोरिदम यूज करा मॉडेल ट्रेनिंगसाठी. ओके, देन जर सपोज तुमचा जर जो काय प्रॉब्लेम आहे तो जर लिनियर टाईप असेल तर लिनियर रिग्रेशन, केएन रिग्रेशन, डिसिजन रिग्रेशन, रँडम फॉरेस्ट रिग्रेशन, या सगळ्या गोष्टी ना मॉडेल ट्रेनिंगमध्ये येतात. म्हणजे यापैकी तुम्ही कोणतं तरी रिग्रेशन मॉडेल चूज करणार. देर आर मल्टिपल रिग्रेशन मॉडेल, एक चूज करणार, त्यावरती तुमचं टेस्ट करणार मॉडेल की कसं परफॉर्म करतं आहे. ओके, लिनियर रिग्रेशन, केएन, डिसिजन ट्री आणि रँडम फॉरेस्ट एक्सप्लेन करू जे काय लिहिलं ते का पुढे आल्यानंतर सांगू डायरेक्ट. हॅलो, आल्यानंतरच सांगा सर ते. ठीक आहे. सध्या फक्त लक्षात असतं की मॉडेल ट्रेनिंग हॅलो यावरती सर. डिपेंड आहे की तुमचं प्रॉब्लेम स्टेटमेंट काय आहे, तुमचा प्रॉब्लेम क्लासिफिकेशन टाईप आहे की रिग्रेशन टाईप ऑफ प्रॉब्लेम आहे, त्यावरती डिपेंड आहे की तुम्ही कोणता अल्गोरिदम मॉडेल ट्रेनिंगला यूज करेल. देन मॉडेल मॉडेल ट्रेनिंगमध्ये आपण अल्गोरिदम यूज करतो. राईट, मॉडेल ट्रेनिंगमध्ये आपण अल्गोरिदम यूज करतो. तो रिग्रेशन टाईप ऑफ प्रॉब्लेम आहे की क्लासिफिकेशन टाईप ऑफ प्रॉब्लेम आहे यावरती त्या अल्गोरिदमचं सिलेक्शन डिपेंड असतं कोणत्या टाईपचं आपण अल्गोरिदम यूज करणार. देन मॉडेल इव्हॅल्युएशन. मॉडेल इव्हॅल्युएशनमध्ये जे काय तुमचे मॉडेलचा परफॉर्मन्स आहे ते जे काय मॅट्रिक्स जनरेट होतात ते मॅट्रिक्स ॲनालाइज करून त्यापासून कन्क्लुजन काढले जातात. ओके, सो यामध्ये आहे रिग्रेशन मॅट्रिक्समध्ये. याचा प्रत्येकाचा अर्थ मिनिंग आपण पाहूत अपकमिंग लेक्चरला. हे फक्त तुम्हाला एवढं डिटेलमध्ये दिले, बाकी कोणत्याच बॅचला डिटेलमध्ये एवढं दिलं नाही पण सांगतो. ओके, बाकीच्यांना फक्त नाव दिले होते. आता जे अगोदर पाहिलेत ना तेवढे नाव इनफ दिले होते आणि मी तोंडी सांगितलं होतं. तो तुमच्या बॅचला ह्यानं लिहून दिलेलं आहे, सो याचा बेनिफिट करून घ्या नक्की. येस सर. ओके, मी मॅट्रिक्स सांगतो. सी रिग्रेशन टाईप ऑफ प्रॉब्लेम असेल किंवा रिग्रेशन अल्गोरिदम तुम्ही आणखी जर परत मॉडेल ट्रेनिंगमध्ये यूज केला तर तुमचा जो काय रिग्रेशन मॅट्रिक्स असेल तर त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात. MSE, त्याला मीन स्क्वेअर्ड एरर म्हणतात. MAE, मीन ॲब्सोल्यूट एरर. देन RMSE, रूट मीन स्क्वेअर्ड एरर. ओके, ॲट द लास्ट R स्कोअर अँड देन ॲडजस्टेड R स्कोअर. या सगळ्या गोष्टी रिग्रेशन मॅट्रिक्सच्या अंडर येतात मॉडेल इव्हॅल्युएशनमध्ये. देन क्लासिफिकेशन मॅट्रिक्स असेल तर क्लासिफिकेशन मॅट्रिक्समध्ये कन्फ्युजन मॅट्रिक्स येईल, क्लासिफिकेशन रिपोर्ट्स येईल, प्रिसिजन, रिकॉल, ॲक्युरेसी, ॲपिटा स्कोअर, AVCROC स्कोअर, एवढ्या सगळ्या गोष्टी क्लासिफिकेशन टाईप ऑफ मॅट्रिक्समध्ये येतात. ओके, आता यामध्ये डिटेल सांगायचं असेल तर असे बेसिकली जे काही इव्हॅल्युएशन मॅट्रिक्स आहे ना यावरती कळेल की तुमचं मॉडेल किती ॲक्युरेट आहे, किती ॲक्युरेट प्रिडिक्शन देते, तुमचं मॉडेल जर परफॉर्म करत असेल तर ते किती बरोबर आणि किती चुकीचं आहे हे इव्हॅल्युएशन मॅट्रिक्सवर तुम्हाला पाहायला मिळेल. देन नेक्स्ट वेब डेव्हलपमेंट फ्रेमवर्क. ओके, सो दिस इज अ सेवन्थ स्टेप आणि आपल्याकडे वेब
वेब डेव्हलपमेंट फ्रेमवर्कसाठी आपल्याकडे मल्टिपल टूल्स आहेत. सो त्यापैकी काही पॉप्युलर टूल्स आहेत. सो फर्स्ट टूल विल बी फ्लास्क, देन जँगो, देन फास्ट API, gRPC. ओके, यामध्ये फ्लास्क आहे ते लाईट वेट वेब फ्रेमवर्क आहे, लक्षात ठेवा, जे की ॲप्लिकेशन पायथन फ्रेमवर्कवरती ॲप्लिकेशन बिल्ड करायला हेल्प करते. जँगो इज ऑल्सो हाय लेवल वेब फ्रेमवर्क ॲज कम्पेअर टू फ्लास्क. ओके, आणि जिथं कॉम्प्लिकेटेड टास्क आहेत किंवा जिथं कॉम्प्लिकेटेड ॲप बनवायचे आहेत ना, त्या ठिकाणी जँगो यूज करतात. फास्ट API, इट इज मॉडर्न अँड द फास्ट वेब फ्रेमवर्क बिल्डिंग विथ द API विथ द पायथन. gRPC आहे, हे रिमोट प्रोसिजर कॉल फ्रेमवर्क म्हणतात, which is designed to efficiency in the performance. Okay, out of 4 I have worked with the both Flask and the Django. ओके, तुम्हाला एक आलं तरी चालतं, इट्स नॉट मॅन्डेटरी की सगळं यायला पाहिजे. एक जरी आलं तरी, तर यामध्ये ना अल्टरनेट ऑप्शन आहे. एक जरी आलं तरी बाकीच्या गोष्टी तुम्हाला इझिली डायजेस्ट करता येतील किंवा पचवता येतील किंवा जमतील. ओके, लास्ट बट नॉट द लिस्ट, डेप्लॉयमेंट. तुमच्या सगळ्या प्रोजेक्टच्या स्टेप झाल्या, सगळ्या स्टेप फॉलो केल्या, तुमचं पायथन फ्रेमवर्क पण क्रिएट झालं. ओके, तुमची API पण क्रिएट झाले. API टेस्ट करण्यासाठी तुम्ही पोस्टमॅनसारखे टूल वापराल किंवा सॉफ्टवेअर यूज कराल. ॲट द लास्ट ते पण झाल्यानंतर, टेस्ट झाल्यानंतर आता डेप्लॉयमेंटचा पार्ट येतो आहे. सो डेप्लॉयमेंट करण्यासाठी आपल्याकडे प्लॅटफॉर्म आहेत AWS, GCP, मायक्रोसॉफ्ट ॲझ्युर, हिरोको. ओके, सो AWS इट इज अ क्लाउड प्लॅटफॉर्म. AWSलाच अमेझॉन वेब सर्व्हिसेस पण म्हणतात. हा एक क्लाउड प्लॅटफॉर्म आहे जो की व्हेरियस सर्व्हिसेस ऑफर करतो, विच इज सर्व्हिसेस रिलेटेड विथ द कम्प्युटिंग, स्टोरेज, अनालिटिक्स अँड द मेनी मोर. Then GCP, it is also called as Google Cloud Platform, which is Google Cloud Service Platform. Third, Microsoft Azure, it's also cloud computing or the cloud computing service by the Microsoft. See, नावातच आहे की GCP गुगलकडनं आहे, AWS अमेझॉनकडनं आहे, देन मायक्रोसॉफ्ट ॲझ्युर हे मायक्रोसॉफ्टकडनं आहे. आणि हिरोको आहे तो ना ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. इट इज पार्ट ऑफ पास platform as a service that simplifies the deployment and scaling of the application. Okay, and last but not the least, each step contributes to the overall success of your data science or ML project, ensuring that the systematic and the thorough approach to the inception of the deployment. असं नाही की ही स्टेप महत्त्वाची आहे, ही स्टेप एकदम लो आहे, अशातला बिलकुल भाग नाही. ज्या सगळ्या स्टेप तुम्ही यूज कराल त्यावेळेस तुमचं एक त्यावेळेस तुमचे डेटा सायन्सचं एक प्रोजेक्ट और मशीन लर्निंगचे कम्प्लीट मॉडेल ना बिल्ड होऊन तुम्हाला पाहायला भेटेल. काही डाऊट या पोर्शनमध्ये आज जे काय झालं ते? नो सर. या स्टेप्समध्ये काही डाऊट नसेल, आय होप सो. तुम्हाला या गोष्टी आहेत त्या पण पुढे मी सांगेन, ज्यावेळेस तुमचं हे आहे ना रिग्रेशन टाईप ऑफ अल्गोरिदम किंवा रिग्रेशन अल्गोरिदम उद्या चालू होत आहेत. सो याचा अर्थ तुम्हाला पाहायला मिळेल. सो डोंट वरी, डोंट टेक टेन्शन अबाउट दिस पार्ट की हे का आहे MSc RMSc चालू होईल तुमचं रिग्रेशनमध्ये कळून जाईल. आणि लॉजिस्टिक रिग्रेशनमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होऊन जाईल, कन्फ्युजन मॅट्रिक्स वगैरे. ओके, सो डोंट वरी, चिल, हॅव अ पेशन्स, की वेळ आल्यानंतर सगळ्या गोष्टी बरोबर शिकायला मिळतील. ओके, काय डाऊट, काय क्वेश्चन्स यामध्ये आज जे काय झाले त्यामध्ये? नो सर. ओके, सो मी डेली थोडा पोर्शन का घेतो आहे, याचं रिझन इज दॅट की इथून ना थोडं ना टफ होत जाते सगळ्या गोष्टी हळूहळू. ओके, अदरवाईज आय कॅन ऑल्सो गो विथ द फास्ट, बट त्या फास्ट काही यूजच नाही की मी ना एकदम स्पीड वगैरे वाढवत असेल आणि तुम्हाला काही समजत नसेल. सो तसं होऊ नये, त्यासाठी स्पीड स्लो असेल तरी चालेल, पण सगळ्या गोष्टी ना तुम्हाला ग्रॅस्प झाल्या पाहिजेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत. नाहीतर मी आहे एकदम 120च्या स्पीडनं शिकवतो आहे आणि तुम्हाला काही समजत नाही. सो तसं होऊ नये. सो दॅट इज द रिझन आय एम गोईंग विथ द स्लो, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील आणि तुमचं जे काय बेसिक आहे ना ते स्ट्रॉंग राहील. ओके, सो दॅट्स इनफ फॉर दिस टुडे, द इनफ पोर्शन हॅज बीन टॉट टुडे. सो याची फाईल मी तुमच्यासोबत शेअर करतो ड्राईव्हला, त्यावरती स्टडी करा आणि काही डाऊट्स असतील तर उद्या मला सांगा, चालेल? येस सर. ओके, सी यू ऑन टुमॉरो विथ द सेम टायमिंग. बाय.